विनंती करतो की आपण देखील आसनस्थ व्हायचं आहे. तर लगेच आम्ही वळतो मित्रांनो दुसऱ्या सामन्याकडे. यानंतरचा पहिला फेरीतील तिसरा सामना आपण पाहणार आहोत. मैदानाच्या आतमध्ये ओला परिसर वर्सेस गोडदेव या दोन संघादरम्यान. गोडदेव म्हटलं तर गोलंदाजीच्या जोरावर टेनिस जगतामध्ये आपले नाव करूला संघ म्हणजेच गोडदेव संघ तुम्हाला या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. मागील वर्ष मित्रांनो या मैदानात कोणी गाजवलं होतं तर विनर ठरला होता या मैदानात. या स्पर्धेचा विजेता ठरला होता गोडबंदर मास्टर्स. त्यानंतर रनरअप ठरला होता, उपविजेता ठरला होता तो म्हणजेच गोडदेव मास्टर्स. या आठवणी ताज्या होतात कारण गोडदेवचा संघ तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल यानंतर. आणि ज्यावेळेस सामन्याला सुरुवात होईल त्यावेळेस या सामन्याचं धावतं वर्णन ऐकण्यासाठी मायक्रोफोनवर मी बोलतोय. माझे साथी समालोचक श्री कैलास पाटील यांना विनंती करतो की आपण लगेच मायक्रोफोनवर राहायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मित्रांनो मी माझा माईक सुपूर्द करण्या अगोदर आम्ही वळतोय मित्रांनो. तुम्हाला जे आकर्षक या ट्रॉफीज तुम्हाला पाहायला मिळेल खरोखरच नेत्रदीपक अशा ट्रॉफीज. कारण प्रत्येक संघाला आज तुम्ही या मैदानाच्या आतमध्ये झगडताना पाहणार आहात. याचं सर्वस्व श्रेय मी राजू पडेल कंपनी जिमलर्स स्पोर्ट्सला नक्कीच देणार आहे. मात्र या लखलखी ट्रॉफीज कोणी बनवल्या असतील तर सन्माननीय श्री पवार भाऊ साहेबांनी ह्या ट्रॉफीज बनवल्या आणि त्यांना देखील ते आम्ही सन्मानित करतोय. नक्कीच साहेबांना विनंती करा आपला आय कार्ड असेल तर ते आमच्याकडे देऊन ठेवा कारण भरपूर स्पर्धा असतात आणि नक्कीच त्या स्पर्धेसाठी तुमचं नाव नक्कीच सुचवलं जाईल. तुमचं कार्ड असेल तर माझ्याकडे एक देऊन ठेवा तुमचं कार्ड. त्या ट्रॉफीज बनवलेल्या आहेत पवार भाऊ आणि सन्मानित केलं होतं. सन्माननीय श्री राजनजी मात्रे साहेब मीरा महानगरीचे माजी नगरसेवक यांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जातं. तर सन्मानित केलं जातं पवार भाऊ साहेबांना. कारण आपण ज्या ट्रॉफीज तुम्ही ज्या पाहतात मित्रांनो या सर्व ट्रॉफीज पवार भाऊने बनवलेल्या आहेत आणि त्यांना इथे सन्मानित केलं जातं. तर अप्रतिम आणि खरोखरच कौतुक मी पवार भाऊंचं कारण चांगल्या ट्रॉफीज तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तर धन्यवाद आपण इथे आलात आणि नक्कीच आमच्या या स्पर्धेला भेट दिली त्याबद्दल आपले आभार. तर लगेच वळतोय आणि चालू सामन्याकडे. यानंतर सामना आपण पाहणार आहोत ओला वर्सेस मागील वर्षाचा रनरअप संघ म्हणजेच गोडदेवचा संघ आणि या संघाला आपण भेटताना पाहणार आहोत. आणि मायक्रोफोन येतील आमचे साथी समालोचक कैलास पाटील यांना. जेवणाची व्यवस्था सुरू झालेली आहे. जे संघ खेळून झालेले आहेत गोडबंदर मास्टर्स मोर्धा मास्टर्स त्यानंतर RK मोरवा त्यानंतर म्हणायचं तर मीरा मास्टर्स या 4 संघांना विनंती करतोय की आपण जेवणाच्या मंडपात जायचं आहे. जेवणाची व्यवस्था सुरू झालेली आहे आणि आपण जेवणाचा स्वाद घ्यायचा आहे. ज्यावेळेस सामना सुरू होईल त्यावेळेस या सामन्याचं धावतं वर्णन ऐकण्यासाठी मायक्रोफोन होतील कैलास पाटील आणि आमच्या सोबत जोडले जातील TCP1 चे ओनर्स म्हणजेच MD म्हणजेच महेंद्र भगत यांच्या सोबत आपण लगेच पुन्हा आपण या मैदानाच्या आतमध्ये येऊया. आणि लक्षात ठेवा मी भरत राऊत हे तुम्हाला माहिती आहे मी समालोचक आहे. मला सर्व खेळाडूंची नावं देखील माहिती आहेत. पण लक्षात ठेवा एक रूल्स आहे या स्पर्धेचा. तो रूल फॉलो करावा लागेल. तुमचा एक खेळाडू राखीव खेळाडू आमच्या समालोचन कक्षामध्ये येणं हे बंधनकारक आहे. दोन्ही संघाला विनंती करतोय तुमची नावं आम्हाला माहिती आहेत मात्र तो नियम आहे त्या नियमाचं पालन करा कारण एक चांगली स्पर्धा आहे. दोन्ही संघाचा एक राखीव खेळाडू आमच्या समालोचन कक्षामध्ये येणं बंधनकारक आहे. गोडदेव मास्टर्स गोडदेव संघनायक आपला एक राखीव खेळाडू लगेच पाठवून द्या. आणि ओवला संघनायक ओवलाचा संघनायक इथे राखीव खेळाडू आलेला आहे. गोडदेव राखीव खेळाडू पाठवून द्या. नाही आहे तुमची नावं आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. अन्यथा लक्षात ठेवा राजू पाटलांचा एक रूल्स तुम्हाला मी सांगतोय उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज आणि मालिकावीर हे पारितोषिक आहे.
आणि जर तुमच्या खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत पोहोचली नाही तर जी पारितोषिक आहे त्या पारितोषिकासाठी जर नामांकन झाली त्या खेळाडूची तर ते पारितोषिक त्या खेळाडूला देण्यात येणार नाही. ज्यावेळेस सामना सुरू होईल त्यावेळेस त्या सामन्याचे धावता वर्णन ऐकतील कैलास पाटील. डीजे मास्टर अजून एक माईक द्यायचं असेल, जर माईक असेल तर अजून एक माईक द्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं देव सर्वकार शिव सर्वदा. श्री गणेशाला वंदन करून साईबाबाला वंदन, कुलदेवतेला ग्रामदेवतेला वंदन करून समालोचना सुरुवात करतो. तर आजच्या दिवसातील तिसरा सामना सुरू होतो. ओला मास्टर्स वर्सेस गोडदेव यांच्यामध्ये. गोडदेव संघ प्रथम क्षेत्ररक्षण करणार आहे आणि फलंदाजी करणार आहे ओळाचा संघ. बॉलर कोण आहे? ओळा संघाच्या आघाडीची जोडी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. रमाकांत आणि उत्तम ही जोडी मैदानावरती पाहायला मिळते. जे प्रेक्षक जात आहेत, जे खेळाडू जात आहेत त्यांनी कृपया प्लीज मैदानाच्या थोडासा बाहेरून जायचं ही विनंती आहे, तुम्हाला रिक्वेस्ट आहे. गोलंदाजी एंडकडनं बघितलं आपण रवी भगत, जुना जाणता ओल्ड इज गोल्ड हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. रवी भगत भरपूर काही टेनिस क्रिकेटला दिलेलं आहे, असा एक महान खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. तर एका बाजूने बघितलं नवघर बांदरच्या ज्येष्ठ बाजूला बघितलं आपण गोडदेव गाव बसलेला आहे आणि तोच संघ क्षेत्ररक्षण करत असताना पाहायला मिळतोय आणि ठाणा पट्ट्यातला संघ ओळाचा संघ पाहायला मिळतोय. तर पहिल्या षटकातील पहिला चेंडू इथे बघितला ऑफ साईडला चेंडूला लॉफ करतोय, चेंडू सीमारेषेकडे निघून जातोय आणि चेंडू सीमारेषेला बाहेर निघून जातोय चौकारासाठी. पहिल्या चेंडूची चौकार येतोय. वेलकम डीजे. तर पहिल्याच चेंडूवरती चौकार होतो आणि चौकारने बघितलं रमाकांत या ठिकाणी बघितलं आपण स्वागत करतोय रवी भगत यांचं. रवी भगत बघितलं मला वाटतं थोडासा क्रिकेट पासून थोडासा लांब होता, त्याच्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी क्रिकेटमध्ये येतोय. हवेत आहे चेंडू गडी बाजूला शिकत यशस गावंदर पहिला आदरा बसतोय ओळ्याच्या संघाला. डीजे कडे जाऊया आणि पुन्हा एकदा आपण चालू सामन्याकडे येऊया. वेलकम डीजे. मेल्या ती शिट्टी नाही बशीची शिट्टी, शिट्टी वाजली गाडी सुटली. ओळ्याचा जर आपण रेकॉर्ड बघितला यंदाच्या वर्षामध्ये बघितलं आपण मिराचं मैदान आणि त्या मैदानावरती दुसरं पारितोषिक याच संघाने पटकावलं होतं आणि तोच ओळ्याचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र जर आपण आमचे आरके डीजेचे जे मालक आहेत त्यांना नम्र विनंती करतो आम्ही त्यांना की आवाज अजूनही क्लिअर जी यायला पाहिजे तसं येत नाहीये. तुम्ही जर लक्ष घातलं तर बरं होईल. याचं थेट प्रेक्षेपण भारतभर नाही तर परदेशात सुद्धा सुरू आहे 198 देशात TCP लाईव्हच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्ही आवाजावर जरा वर्कआउट करा आणि आवाज क्लिअर पोहोचला पाहिजे. धन्यवाद. थँक्यू बाळा सर. एकंदरीत धावा बघितल्या आपण 4 धावा फलकावरती पाहायला मिळत आहेत आणि तिसरा सामना आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो 2 मार्चचा आपल्याला आजचा दिवस पाहायला मिळतोय. फार मोठं वैशिष्ट्य आहे 2 मार्च आपण बघितलं तर. इथे बघितलं आपण पुढचा चेंडू ऑफसाइड गांधार गांधार गडी बाद होतो, दुसरा गडी बाद होतो या ठिकाणी ओळा संघाचा. यस डीजेला संधी घेऊया आणि पुन्हा एकदा आपण मैदानाकडे या. वेलकम डीजे. तर मागच्या वर्षाचा इतिहास बघितला याच मैदानाचा तर गोडदेव संघाने याच मैदानावरती दुसरं पारितोषिक पटकावलं होतं
आणि घोडबंदर संघाने बघितलं पहिलं पारितोषिक याच मैदानावरती पटकावलं होतं. आणि बघितलं आपण तोच घोडदेवचा संघ कुठेतरी बघितला आपण क्षेत्रशंकरचा संघ पाहायला मिळतोय. मात्र रमाकांत हा बाद झाला. एकंदरीत 4 धावा त्याच्या माध्यमातून पाहायला भेटल्या होत्या. त्याच्यानंतर विजय बघितला आपण बाद होतो या ठिकाणी. उत्तम सारखा खेळाडू ज्यांना अजूनपर्यंत खातं उघडायचं आणि मिलिंद सारखा खेळाडू बघितला आपण या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर दोन्ही बघितलं आपण तर या ठिकाणी फलंदाज ज्यांना अजूनपर्यंत खातं उघडायचं इथे बघितलं आपण हॅट्रिकच्या मौक्यावरती होता. हॅट्रिकची संधी सुद्धा होती. मात्र बघितलं हॅट्रिक इथे हुकली जाते आणि त्याचं रूपांतर बघितलं 2 धावांमध्ये या ठिकाणी होतं. 2 धावा येतात आणि या 2 धावाने ओळा संघ बघितला आपण 6 या धावसंख्येवरती पोहोचले होते. जर या ठिकाणी हॅट्रिक पूर्ण झाली असती तर मला वाटतं आजच्या दिवसामधली पहिली हॅट्रिक पाहायला भेटली असती यात काही शंका नाहीये या नवघर बांदरच्या मैदानावरती. तर नवघर गावाच्या ठिकाणी अध्यक्ष आदरणीय सन्मान्य अनंत पाटील साहेबांच्या ठिकाणी आगमन होतं. मी त्यांचं हार्दिक स्वागत करतोय. त्यांना विनंती करते प्लीज VIP डायसवरती विराजमान व्हायचं. इथे धावा येतात. धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते 7 या धावसंख्येवरती. हॅट्रिकचा जर यंदाच्या वर्षामध्ये विचार केला तर पहिला मान रवी पाटील यांना प्राप्त केला होता मॅन फ्रॉम मिरा. दुसरा मान हेमंत फ्रॉम कोलशेत. तिसरा मान राजू पाटील स्वतः बघितला आपण नवघर बांदरचे खेळाडू. इथे बघितलं आपण सुंदर असा चेंडू पाहायला मिळतोय. वॉट अ डिलिव्हरी थोडासा बघितला लेग ब्रेक चेंडू होता आणि चेंडू पाठीमागे निघून जातोय. तर याद्वारे पहिलं षटक संपलं होतं आणि पहिल्या षटकांत धावा त्या 7 धावा फलकावरती पाहायला मिळत आहेत. मात्र काय पाहायला भेटलं या षटकामध्ये 2 गडी बाद झाले असताना कुठेतरी पाहायला मिळतात. बाळासरांकडे जाऊया. बाळासर एक षटक संपलेलं 7 धावा फलकावरती पाहायला मिळतात. काय म्हणायचं तर मीरा नंबरमधलं चेनाचं उत्तरमधलं सगळ्यात अप्रतिम फिरकी गोलंदाजाचं कुठलं गाव असेल तो मध्ये गोडदेव आहे. विसरता कामा नये. कारण इमराज पाटील भानुदास पाटील रवी चुवा अमोल वितोस्कर संदीप मात्र आता समोरून गेले. मग सगळ्यात आवडते फिरकी गोलंदाज आजही त्यांची ती 5 विकेट लक्षात आहे. या 1 धाव पाहिजे असताना त्यांनी जी काढली होती. इमराज मैदानावर आहे. अप्रतिम कामगिरी रवीच्या मार्फत. कारण पहिल्या चौकार गेला. कौपंच मंडळाचे अध्यक्ष अनंत पाटील यांचं आगमन होतोय. डाव्या बाजूने त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. अत्यंत चांगले खेळाडू आणि आमचे जवळचे मित्र त्यांचे दोन्ही मुलं सुद्धा खूप चांगले क्रिकेट खेळतात. तर गोडदेव आणि फिरकी गोलंदाज याचं अत्यंत जवळचं गणित आहे. ते चित्र आपल्याला बघायला मिळालं. 2 गडी बाद केले. चौकार गेला. रवीने कमबॅक केला. हॅट्रिकही मिळालं असतं मात्र तो झेल त्या ठिकाणी सुटला. भावेश पाटील होते. दुसऱ्या क्रमांकाचा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या षटकामध्ये 7 धावा आल्या होत्या. खरोखर बघितलं हिमराज पाटील भानुदास पाटील यांची आठवण ताजी करून दिली. मात्र चर्चा होईल इतक्या शंका नाही. इथे बघितलं आपण ऑन साईडला काय षटकार असेल काय झेल असेल का बाळकृष्ण येतोय आणि सुरेख झेलला टिपतोय. चला डीजे कडे जाऊया आणि पुन्हा एकदा या मैदानाकडे येऊया. वेलकम डीजे. लांब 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 जवळ नको येऊ तुझे पप्पा बघितला. तुझे केस लांब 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 जवळ नको येऊ तुझे पप्पा बघितला. थँक्यू डीजे. बाळकृष्ण अतिशय छान झेल या ठिकाणी टिपतोय. 7 धावा आपल्याला फलकावरती पाहायला मिळतात. मित्रांनो बघितलं आपण 2 मार्चचा दिवस पाहायला मिळतोय. परंतु 2011चं आपण वर्ष बघितलं तर याच 2 मार्चला बघितलं आपण केविन ओब्रायन यांनी बघितलं आपण तर इंग्लंडच्या जोडीला 50 चेंडूमध्ये 100 धावा फुटल्या होत्या आणि ते बघितलं आपण वर्ल्ड कप मधला एक हायेस्ट रेकॉर्ड आज सुद्धा पाहायला मिळतोय. आपण बघितलं तर इथे बघितलं आपण उजव्या हाताने पुढचा चेंडू ऑन साईडला चेंडू येतोय. रवींद्र भगत वेगाने येत आहे. 1 धाव पूर्ण केली जाते. सिंगल कंप्लीट केली जाते. एकेरी धावनी धावसंख्या पुढे सरकली जाते 8 या धावसंख्येवरती. वॉट अ क्रिकेट. दिस इज अ टेरिफिक क्रिकेट ऑन दिस ग्राउंड. दोन्ही पंच बघितलं द मॅन विथ द रेड टी शर्ट आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही पण पंच आपल्याला आणि छान अशी पंचगिरी आपल्याला या नवघर बांदरच्या मैदानावरती पाहायला मिळते. ऑफ साईडला विचार केला तर दाखवते पॉईंट पाहायला मिळते. त्याच्यानंतर शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर पाहायला मिळते. लिमिट ऑफ ज्या ठिकाणी बघितलं आपण तर नक्कीच पाटील उभे आहेत. इथे बघितलं ऑन साईडला मात्र बघितलं आपण ऑफ साईडला चेंडू ट्रॅव्हल होतं. सिंगल कंप्लीट केलं तर रवी जातोय तिथपर्यंत 2 धावा पूर्ण केल्या होतात. या 2 धावाने धावांची जी गती आहे ती पुढे सरकली होते 10 या धावसंख्येवरती. धावा येते 10. षटक मार्ग असतो. दुसरं सामना सुरू आहे ओळा वर्सेस गोडदेव यांच्यामध्ये आणि ओळा संघ प्रथम फलंदाजी करत असताना आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. गोडदेव संघ या ठिकाणी क्षेत्ररक्षण करत असताना मैदानावरती पाहायला मिळतोय. पहिला सामना बघितला तर नक्कीच घोडबंदर संघाने जिंकला.
व्हॉट अ डिलिव्हरी दिस इज अ फॅन्टॅस्टिक डिलिव्हरी. इथे बघितलं गडी बाद होतोय, पिक स्टंपिंग आपल्याला पाहायला मिळतंय. चला डीजे कडे जाऊया आणि पुन्हा एकदा आपण चालू सामन्याकडे येऊया. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. बाळासाहेब या विकेटच्या बद्दल काय म्हणायचं? अप्रतिम. जसं मी उल्लेख केला, फिरकी गोलंदाजी आणि क्रिकेट खेळावं कसं, दर्जा कसा असावा. गोडदेवच्या ब्लडमध्ये क्रिकेट आहे, गोडदेवच्या DNA मध्ये क्रिकेट आहे. नितीन आळवे आमचे सहकारी समालोचक अप्रतिम यष्टीरक्षण त्या ठिकाणी. आखो इशारा 22 आणि नितीनमध्ये टर्न झाला, तो बॉल बाहेर निघाला. पुढचं काम नितीन आळवे करत असताना, त्यामुळे तो स्टँडर्ड ऑफ क्रिकेट ज्याला आपण म्हणतो तो दर्जा गोडदेव दाखवत असताना. नक्कीच नितीन आळवे वन ऑफ द गुड कॉमेंटेटर आपण बघितलं. त्याच्यानंतर बघितलं आपण त्यांचा तो रेकॉर्ड मला आठवतोय. मीराचं ते मैदान होतं, समोर बघितलं आपण कोलचेचा संघ होता, मात्र जी गडी त्यांनी बाद केली होती. त्याच्यानंतर बघितलं आपण षटक जे शेवटचं हाताळलं होतं, ज्यावेळेस 2 ते 3 धावा होत्या, ते अप्रतिम त्यांचे षटक होतं. आणि तेच नितीन आळवे आपल्याला बघितलं विकेट एंडकडे कुठेतरी पाहायला मिळतात. दादांची जी गती आहे ती बघितलं एकंदरीत 10 या धावसंख्येवरती पाहायला मिळते. मात्र ओवळा हा संघ खेळतोय. ओवळ्याची ती स्पर्धा आपण बघितलं प्रथम पारची की त्याच मैदानात घोडबंदर संघाने पटकावलं होतं आणि इथे बघितलं गोलंदाज सज्ज होतोय. ऑन साइडला स्क्वेअरच्या क्षेत्रामध्ये चेंडू निघून जातोय. अमोल वेतस्कर रिव्हर्स स्वीप ज्यांच्या माध्यमातून नेहमी कधी कधी पाहायला भेटलं तोच क्रिकेटर बघितला आपण. तर अमोल वेतस्कर भरपूर काय माहिती आहे राजसरांकडून त्यांच्या बाबतीत मी म्हणेन. हो, मागच्या सीझनमध्ये याच मैदानात अमोलने इंजुरी झाल्यानंतर सुद्धा जी बॅटिंग या ठिकाणी दाखवलं होतं, दॅट वॉज ग्रेट कमिटमेंट, अप्रतिम परफॉर्मन्स. 11 धाव फलकावरती पाहायला मिळतात. ऑन साइडला चेंडू वेगाने येतोय, सिंगल कंप्लीट केली जाते, एकच धाव पूर्ण केली जाते. एक के बिना कुछ नहीं यहाँ पर. या एकेरी धावाने उत्तम पोहोचतो. एकंदरीत 3 या धावसंख्येवरती संघाची धावसंख्या पुढे सरकली जाते 12 या धावसंख्येवरती. तर याचबरोबर 2 षटकांचा खेळ संपलेला आहे आणि 2 षटकांतर धावा त्या 12 धावा फलकावरती पाहायला मिळत आहेत. ओवळा संघ प्रथम फलंदाजी करतोय. पहिल्या षटकामध्ये 7 धावा, दुसऱ्या षटकाचा विचार केला 5 धावा, अजूनही 3 षटकांचा खेळ बाकी आहे. चला डीजेकडे जाऊया आणि पुन्हा एकदा उर्वरित 3 षटकांसाठी मैदानामध्ये येऊया. वेलकम डीजे. नक्कीच ओळा बांगरपाडा म्हटलं की ठाण्यापट्ट्याची क्रिकेटची आपल्याला आठवण होते. कोण विसरणार आहे? खास करून बघितलं आपण वाघबिलच्या त्या संघाला, कोण विसरणार आहे? आपण बघितलं कासरवडेलच्या संघाला, कोण विसरणार आहे? ओळ्याच्या संघाला, कोण विसरणार आहे? ते नजून मुलाची स्पर्धा मित्रांनो. अच्छा, बऱ्याच स्पर्धा बघितल्या. ठाण्यापट्टा म्हटलं की भरपूर काय आठवण होते. बाळासाहेब ठाण्यापट्ट्याबद्दल काय म्हणायचं आहे? ठाणा वैभव आहे महाराष्ट्राचा, वादच नाही. आणि दादाजी कोंडे स्टेडियम ऐतिहासिक स्टेडियम, आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम आता ते तयार होत आहे. त्या ठिकाणी रणजीचे सामने सुद्धा भविष्यात तुम्ही बघू शकाल. आणि त्याविषयी काय म्हणू, वाघबील संघाने एक काळ टेनिस विश्वावर राज्य केलंय. मेघा आणि त्यांच्या सहकर्मी हे विसरून चालणार नाही. ओळा आहे, बांगरपाडा आहे, वाघबील आहे, कासारवडवली आहे आणि पूर्ण तो पट्टा जो आहे अप्रतिम क्रिकेट खेळतात. ओपन क्रिकेटच्या माध्यमातून नाझीरसारखा अप्रतिम खेळू दिला. अभिजित काळेला विसरून चालणार नाही. टॉप लेवलला खेळून दिलेला खेळाडू. नक्कीच टेनिस क्रिकेटचे हिरो भरपूर आहेत ठाणे पट्ट्यामध्ये. मात्र सामन्याकडे येऊया. नितीन आळवे वन ऑफ द ग्रेट कॉमेंटेटर आणि वन ऑफ द ग्रेट क्रिकेटर आपल्याला पाहायला मिळतोय. इथे बघितलं आपण ब्रेक द ब्रेक खेळण्याचा प्रयत्न वाईटचा इशारा होतो. अवंतर बरोबर होतो आणि अवंतर धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 13व्या धावसंख्येवरती 13 इज द स्कोर. तर मित्रांनो भरपूर काही या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत बघितलं आपण 13वी स्पर्धा आपण या नवघर बांगरच्या मैदानावरती बघतोय या ठिकाणी. तर मित्रांनो पुढची स्पर्धा कुठे आहे? तर पुढची स्पर्धा लक्षात ठेवा 9 आणि 10 तारखेला बघितला उमेमान. सगळ्यात मोठं आयोजन आपण बघितलं मागच्या वर्षी. तर टॉप लेवलचं आयोजन जे बघितलं होतं ते उमेमानच्या मैदानावरती. यंदा सुद्धा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न मी म्हणेन खास करून बघितला आपण बुलिश पाटील आणि कंपनीचा आहे. मी म्हणेन त्या स्पर्धेला नक्कीच भेट द्या हीच मी तुम्हाला विनंती करणार आहे. मात्र नितीन पुन्हा एकदा सज्ज होतोय. त्यांचा पुढचा चेंडू ऑन साइडचा विचार केला. स्क्वेअर लेग डीप मध्ये पाहायला मिळतो. मिड विकेट सुद्धा डीप मध्ये पाहायला मिळतो. ऑन साइडला रवी लॉंगॉच्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळतोय. सुंदर असा चेंडू पाहायला मिळतोय. अमोल वेतस्कर चेंडूला गॅदर करतोय. बाळासाहेब
नाही, फिंगर स्पिन हा जो शब्द आहे हे तू गुडदेवच्या खेळाडूंमार्फत नेहमी बघू शकतो. राजू पाटील सुद्धा फिंगर स्पिन करतात. फिंगर स्पिन जेव्हा करतात, कारण टेनिस बॉलला सीम नाही आहे, फिंगर स्पिन करणं अत्यंत कठीण असतं. हा लेग ब्रेक दाखवला नितीन आळवेने, ऑफ ब्रेकचं मिश्रण दाखवलं, लेग ब्रेकचं मिश्रण दाखवलं आणि प्रयत्न करतात मॅक्झिमम या ठिकाणी फलंदाजाला बांधून ठेवायचा. 2 वाईड आलेत बघा तिथे कुठल्या पद्धतीने, कारण नितीन आळवे टर्न करत असताना कधी कधी बॉम्ब जो आहे तोही बघतात, या ठिकाणी कन्क्लुजन बघतात, अशोक राऊत कुठे कलेक्ट केलं ते बघतात आणि त्याच्यानंतर इशारा येतो. बघा नितीन कमबॅक कसं करतोय, लाईन अप्रतिम आहे सुरुवातीपासून. नक्कीच नक्कीच इथे बघितलं आपण एक सुंदर असा चेंडू. नक्कीच 2 टाईपचे स्पिन आपण बघितलं. एक बघितलं आपण फिंगर स्प्रिंग, एक व्रिस्ट स्प्रिंग. हे दोन्ही फार महत्त्वाचे आहेत. फिंगर म्हणजे काय, खास करून बोटाने जो चेंडू फिरवला जातो त्याला फिंगर स्पिन म्हटलं. तर खांद्याचा जो वापर केला जातो त्याला व्रिस्ट स्प्रिंग म्हटलं जातं. व्रिस्टचा जास्तीत जास्त उपयोग बघितला आपण शेन वॉर्नने जास्तीत जास्त घेतलेला मी म्हणेन. मात्र पुन्हा एकदा सज्ज होतं नितीन आळवे. इथे बघितलं आपण हात आला होता, फलंदाजाला वाटलं होतं कदाचित चेंडू लेग ब्रेक होईल, परंतु चेंडू ऑफ ब्रेक झाला. हीच खासियत आहे नितीन आळवे यांची. आणि वॉट अ डिलिव्हरी, डॉट चेंडूच्या रूपाने निघून जातोय, बिंदू चेंडूच्या रूपाने हा चेंडू निघून जातोय. धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते. 14 याद असू. बघा ऍक्शन रिप्लाय म्हणजे कशा पद्धतीने चेंडू तो आत आलाय आणि त्याच्यानंतर चेंडू पाठीमागे निघून जातोय. वॉट अ डिलिव्हरी. 14-15 वर्षाचा अमोल असता तर कॅच कम्प्लीट पण केला असता, कारण अमोलची हीच खासियत आहे. स्लीप असेल, लेग स्लीप असेल, स्क्वेअर लेग असेल, पॉईंट असेल, शॉर्ट लेग असेल, या ठिकाणी कव्हर करणं. मात्र तो थर्डमॅनचा प्लेअर एवढा मागे ठेवला होता, तो जर पुढे असता तर तो जेल मिळाला असता. मात्र चांगली गोलंदाजी, कमबॅक चांगलं केलं नितीन आळवे यांनी. अनुभव आहे, फक्त अनुभव क्रिकेटचा नाही आहे, अनुभव कॉमेंट्रीचाही आहे, ग्रासरूटचा अनुभव आहे. भरपूर वर्ष गुडदेव संघामार्फत खेळत आहेत आणि तोच या ठिकाणी फिंगर स्पिन दाखवत आहेत. नक्कीच आमचे 2 स्कोर आपण बघितलं. अल्लाह त्याच्यानंतर कुंदन पाटील आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. तर चांगली स्कोरिंग पाहायला मिळते. इथे बघितलं आत येणार, आजचा चेंडू पाहायला मिळतोय. टप्पा पडला त्याच्यानंतर ऑफ ब्रेक. वेगवेगळी क्वालिटी, वेगवेगळी क्वांटिटी दाखवले बघितलं नितीन आळवे यांनी. त्या कारणासाठी धावाची जी गती आहे ती पुढे सरकली जाते. बघितलं तर 14 याद असू. अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. वॉट अ बॉलिंग फ्रॉम नितीन आळवे. अप्रतिम षटक पाहायला मिळते. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, ऑन साईडला चेंडूला वळवलाय, सिंगल कम्प्लीट होईल यात काही शंका नाही. दुसऱ्या धावासाठी वेगाने निघाल, दोन्ही पण फलंदाज 2 धावा येत आहेत आणि या 2 धावाने धावांची गती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 16 या धावसंख्येवरती. शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक आहे, बाळासाहेबांकडे येतो. आत्ता लक्षात आलं ओळाच्या फलंदाजांना की बाबा पिचअप व्हायच्या अगोदर हा चेंडू अटेम्प्ट करायला पाहिजे, तरच आपल्याला धावा मिळू शकतात. आणि तेच या ठिकाणी प्लेस करत असताना ऑन साईडला 2 धावा त्यांनी पूर्ण केलेत. नक्कीच बघितलं आपण पुन्हा एकदा नितीन आळवे. हो, ऑफ साईडचा चेंडू होता, आत थोडासा आला आणि त्याच्यानंतर बघितलं अमोल वेतस्कर यांच्याकडे चेंडू निघून जातोय. याचबरोबर 3 षटकांचा खेळ संपलेला आहे आणि 3 षटकांवर धावा आहेत त्या 16 धावा फलकावरती पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये 7 धावा, दुसऱ्या षटकामध्ये 5 धावा, तिसऱ्या षटकामध्ये 4 धावा. अजून बघितलं आपण 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि 12 चेंडूमध्ये किती धावा उभारतोय ओळा संघ ते आपल्याला बघायचं आहे. मात्र संगीतला ऐकूया आणि पुन्हा एकदा एक गरमागरम सामन्याकडे येऊया. वेलकम डीजे. पाठीमागे सरकले, बॅकफुटला सरकले. इथे बघितलं आपण गडी बाद होतोय, मोठा गडी बाद होतोय आणि फार वेळेनंतर बघितलं तर इथे गडी बाद होत कुठेतरी पाहायला मिळतोय. बाळासाहेबांकडे येऊया. मात्र पहिल्यांदा डीजेला ऐकूया आणि त्याच्यानंतर बाळासाहेबांकडे येऊया. वेलकम डीजे. थँक्यू डीजे, थँक्यू डीजे. नाही, मला कैलास ते पाहिलं असेल म्हणजे तिन्ही जे गोलंदाज वापरणं आतापर्यंत जेवढे गोलंदाज आपण मैदानावर राहिले, पहिले षटक टाकलं होतं मैदानावरती ते रवी भगत, नंतर भावेश आणि आता आपण बघतोय प्रणत, मध्ये एक नितीन आळवे. 4ही गोलंदाज अत्यंत क्लासिक टर्न करत असताना मला एक मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालाय. ही जी त्यांची मेमरी आहे किंवा हे जे टॅलेंट आहे, हे जे तंत्र आहे गुडदेवचं, फिंगर स्पिन म्हण किंवा रिस्ट स्पिन म्हण, हे पुढच्या पिढीला मिळणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी पुढच्या पिढीने त्यांच्याशी कोऑर्डिनेट करायला पाहिजे. यशस्वी कर्णधार भरत पाटील, यशस्वी कर्णधार सत्येंद्र पाटील, यशस्वी कर्णधार पंकज पाटील मैदानावर आहेत. क्लासिक कॅप्टनशिप केलंय आणि भरपूर यश. बबन शेठ क्रिकेट रजनी मी विसरलो नाहीये, दीपकची भेट आत्ताच झाली होती या ठिकाणी.
नक्कीच नक्कीच हेमराज पाटलांचे ते धडे घ्यायला हवे, भानदास पाटलांचे ते धडे घ्यायला हवे, राजू पाटील द मॅन फ्रॉम नवघर बंदर धडे घ्यायला हवे. बरेचसे जे यंग पिढी आहे त्यांनी नक्कीच बघितलं आपण तर ते धडे घ्यायला हवे. मात्र सामन्याकडे येऊया. धावा झालेत ओवळा संघाच्या इथे 16 धावा झाल्यात. अजूनही बघितलं आपण 11 चेंडूचा खेळ चाललेला. गडी बघा कोण बाजूला, रमाकांत बाद झाले ज्यांनी 4 धावांचं योगदान दिले. विजय जास्त काय करता आलेलं नाहीये. सतीश बघितलं आपण 2 धावांवरती बाद झाला. त्याच्यानंतर विशाल एडगणी बाद झालेला आहे, जास्त काय करता आलेलं नाही. चंद्रशेखर आणि त्याच्यानंतर बघितलं आपण उत्तम ही जोडी मैदानावरती पाहायला मिळते. ओ व्हॉट अ डिलिव्हरी काय आहे ह्या विकेटचं जास्तीत जास्त बघितलं आपण जास्तीत जास्त अनुभव पाहायला मिळतोय. फ्लिपर चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. बघितलं आपण क्लासिकल डिलिव्हरी ज्याला की टॅलेंट टेम्परमेंट मध्ये भरलेला हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. गुड डिलिव्हरी फॅन्टास्टिक डिलिव्हरी फ्रॉम प्रमोद पाटील. या ऑन साइडला चेंडू होतोय, ब्लॉक होल मध्ये पूर्णपणे चेंडू होता. सिंगल कंप्लीट केली जाते. मिसफिल्ड झाली होती, पंपलिंग झाली होती, त्याचं रूपांतर 2 धावांमध्ये होते. या 2 धावांनी धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते 18 या धावसंख्येवरती. मित्रांनो 2018चं वर्ष संपलेलं आहे. 2019 मध्ये आपण पदार्पण केलं आहे आणि मार्च महिन्यामध्ये आपण नवघर महेंद्रच्या मैदानावरती स्पर्धा छान पद्धतीने बघतोय. या ठिकाणी 13वी स्पर्धा आपण बघतोय या मैदानावरती. नागजोडला एक नामांकित असे समालोचक ज्याने की नक्कीच बरेचसे धडे आपण बघितलं तर बऱ्याचशा समालोचकांना दिले. तर 40 वर्ष ज्याने क्रिकेटच्या माध्यमातून भरपूर काही दिलेलं आहे असे समालोचक बालसुब्रमण्यम अय्यर आपल्याला पाहायला मिळतात. इथे बघितलं ऑन साइडला रवींद्र भगत वेगाने येते. सिंगल कंप्लीट वॉर्ड थ्रो मात्र बघितलं आपण तर इथे 2 धावा पूर्ण केल्या आहेत आणि या 2 धावांनी धावसंख्या पुढे सरकली जाते 20 या धावसंख्येवरती. बघा प्रमोद पाटलांना आतापर्यंत 4 धावा त्यांनी या षटकाला दिले आहेत. मी म्हणून अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. ऑन साइडचा विचार केला नक्कीच लॉंगॉनकडे रवींद्र भगत पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर काव कॉर्नरला बघितलं आपण तर बाळकृष्ण पाटील पाहायला मिळतोय. डीप मिड विकेट पाहायला मिळतोय. डीप स्क्वेअर लेग सुद्धा पाहायला मिळतोय. मात्र पुन्हा एकदा सज्ज होतोय. इथे बघितलं आपण ऑफ साइडला चेंडू निघून जातोय. एक धाव येते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतो मात्र रनआउटचा मौका आहे आणि ते गडी बाद होतोय. काय केलंय बघा, मी म्हणे थोडीशी पंपलिंग झाली आणि त्याच्यानंतर बघितलं इथे गडी बाद होतोय रनआउटच्या रूपाने. डीजेला ऐकूया आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांकडे येऊया. नक्कीच मागचा सामना बघितला. थँक्यू डीजे. मागचा सामना बघितला मला वाटतं 31-32 जवळजवळ धावा पाहायला भेटल्या होत्या. इथे बघितला आपण हा सामना जर बघितला आपण जवळजवळ 21 धावा आतापर्यंत पाहायला मिळतात. पहिला सामना बघितला आपण गोडबद्दर संघाने जिंकला होते. मात्र बघितला आपण जर आपण 35 धावा जरी गणल्या 40 धावा जरी गणल्या तर या मैदानावरती मी म्हणे फायटिंग स्कोअर पाहायला मिळू शकतो बाळासाहेब आपण बघितलं तर. नाही सेमिटची विकेट आहे आणि या सेमिटच्या विकेटमध्ये जर एवढा चांगला लेग ब्रेक ऑफ ब्रेक आणि फ्लिपर टाकणं नक्कीच कौतुकास्पद आहे. मात्र तू जसं म्हणालास नक्की 35 किंवा 40 धावसंख्या जर असेल तुम्ही चांगली फाईट करू शकता पण त्यासाठी चांगले गोलंदाज आणि चांगल्या क्षेत्ररक्षकांची गरज आहे. प्रमोद पाटील बॅकफुटला जाण्यासाठी मजबूर करतोय फलंदाजाला. षटक क्रमांक 4 संपले होते आणि 4थ्या षटकानंतर धावा आहेत 21 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्ञानेश्वर हा फलंदाज मैदानावरती पाहायला मिळतो. त्याच्या जोडीला बघितला उत्तम हा फलंदाज मैदानावरती पाहायला मिळतो. या ठिकाणी शेवटचं षटक मैदानावरती. शेवटच्या षटकामध्ये काय या ठिकाणी 8 धावा येतील काय 10 धावा येतील. जर 10 धावा आल्या तर नक्कीच 31 पर्यंत पोहोचेल काही शंका नाही ओळा संघ. मात्र डीजेला संधी देऊया आणि बाळासाहेबांकडे पुन्हा एकदा आपण येऊया. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. बाळकृष्ण पाटील कोण विसरणार आहे क्रिकेटरला. भरपूर प्राधान्य क्रिकेटच्या माध्यमातून दिलेलं आहे मी म्हणून आणि तोच क्रिकेटर पाहायला मिळतोय. मला गोडदेवची ती स्पर्धा आठवते. नुकताच गोडदेवची ती स्पर्धा पार पडली आणि त्या स्पर्धेमध्ये बघितलं प्रथम पारितोषिक नारंगी संघाने पटकावलं होतं. त्याच्यानंतर बघितलं आपण अप्रतिम खेळ बघितला आपण तर नक्कीच बघितला आपण द मॅन विथ गोल्डन आर्म्स बघितला आपण जगदीश यांच्या माध्यमातून पाहायला भेटली होती. त्याच्यानंतर बघितलं आपण तर नक्कीच शांताराम गरत आणि कंपनी यांनी अप्रतिम खेळ केला होता त्या मैदानावरती आणि त्या कारण प्रथम पारितोषिक त्यांनी पटकावलं होतं. तोच बघितला आपण तर या ठिकाणी बघितलं आपण गोडदेव संघ क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. शेवटचं षटक मैदानामध्ये हो जागेवर खेळण्याचा प्रयत्न फुटवर्क नाही आहे
आणि त्या कारणाचा चेंडू बघितला पाठीमागे निघून जातोय. काय मी म्हणे अनुभव आहे या विकेटचा, बऱ्याच वेळा मैदानावरती खेळलेले आहेत आणि त्या कारणाचं बघितलं डावपेच थोडीशी माहिती आहेत. त्या कारणाचं गोडदेवच्या माध्यमातून एक चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते. काय करावं लागेल ओळा संघाला, धावांचा वेग थोडासा वाढवावा लागेल. जी गाडी दुसऱ्या गेअरमध्ये चालते ती म्हणे तिसऱ्या गेअरमध्ये कुठेतरी बघितलं आपण तिसऱ्या गेअर टाकावं लागेल या ठिकाणी. बाळासाहेब खूप चांगल्या पद्धतीने फुलटॉस करून घेतलं. बॅट्समॅनने चेंडू ऑन साईडला बॅकवर्ड कॉर्नरला पाठवत असताना पहिली धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावांसाठी वेगाने येत असताना काय असतं ज्यावेळेला स्पिन असतं आणि ज्यावेळेला कीपर असा अमोल स्टंपच्या मागे आहे तर नक्कीच अशा वेळेला तुम्ही पुढे जाणार कसं, कारण पुढे जरी गेला तर पुढचं स्टंपिंग मागे उभंच आहे दहशतीच्या रूपाने. कारण टेनिस विश्वामध्ये ग्रेट कीपर्स जे मी 40 वर्षात पाहिलं त्याच्यात मी अमोलचं नाव घेतो. चेतन चाचा, अमोल, अनिल गोलतकर आणि नवा अष्टमकर, दिस आर 4 कीपर्स. नाही नक्कीच नक्कीच इथे बघितलं आपण ऑफ साईडला चेंडू निघून जात आहे. सिंगल इज कम्प्लीटिंग इयर कमिंग फॉर 2 इयर. 2 धावा येत आहेत आणि 2 धावांनी धावांची जी गती आहे ती पुढे सरकली होते. 25 या धावसंख्या होते. 25 इज द स्कोर ऑफ ओलावर. बऱ्याचशा स्पर्धा बघितला आपण पार पडलेला पहिला मान बघितला आपण तर नक्कीच कोलशेत संघाने प्राप्त केला होता मित्रांनो. इथे बघितलं आपण ऑन साईडला चेंडू वेगाने निघून जातोय. 2 धावा येतात का बघायचं. 2 धावा पूर्ण केल्या जातात आणि या 2 धावांनी धावसंख्या पुढे सरकली जाते 27 या धावसंख्येवरती. हेमराज पाटील एक अष्टपैलू असा खेळाडू, ज्या खेळाडूने बघितलं एक काळ गाजवला होता टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून. हे 2 बंधू ज्यांना विसरू चालणार नाही टेनिस क्रिकेटच्या इतिहासामध्ये, बांगदास पाटील आणि हेमराज पाटील. आणि त्याच्यामधला हेमराज पाटील एक बंधू आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो या ठिकाणी बघितलं आपण मैदानावरती. नक्कीच 2019 ते वर्ष बघितलं आपण मोहन घरत यांना विसरून चालणार नाही. एक अप्रतिम खेळ यंदाच्या वर्षामध्ये बघितलं आपण. तर त्याच्यानंतर बघितलं अलंकार परे यांना विसरून चालणार नाही. इथे बघितलं आपण फाईन खेळण्याचा प्रयत्न, इथे गडी बाद होतोय LBWच्या रूपाने. वेलकम डीजे. नक्कीच डीजे 2 मिनिटं थांबवणार आहे कारण जेवणाची सोय सुरू आहे. जे संघ इथे दाखल झाले असतील किंवा खास करून जे मान्यवर असतील त्यांना विनंती करतो प्लीज जेवून घ्यायचं आहे तुम्ही. नक्कीच बघितलं आज शनिवारचा शुभ दिवस आहे. बाळासाहेब आयोजनाच्या बद्दल काय म्हणायचं आहे. नाही राजे पाटील सारखं व्यक्तिमत्व क्रिकेटमधले एक फार तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात, समीक्षक म्हणून ओळखले जातात आणि स्वतः लक्ष घालून पर्सनली लक्ष घालून सगळ्या गोष्टी करून घेणं. मैदान आपण पाहिलं ज्या पद्धतीने व्हिडिओ बघवतो, JCB त्यांनी लावले, रोलर लावले, अतिशय चांगल्या पद्धतीने बादशाह मैदानाला एक चांगलं स्वरूप दिलं. जेवणाची सुरुवात या ठिकाणी झाली आणि खूप सुंदर स्पर्धा. ट्रॉफीज आपण बघतोय, सिलेक्टिव्ह ज्याला आपण म्हणतो, तज्ञ असेल माहिती असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी निवडून येऊ शकतात. तेच राजू पाटील करतात. खूप सुंदर स्पर्धा, अप्रतिम. नक्कीच मैदानामध्ये थोडीशी ग्रीनरी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर VIP डायस सुद्धा छान पाहायला मिळते. त्याच्यानंतर प्रेक्षकांना बसण्यासाठी छान असं आपल्याला जागा पाहायला मिळते. इथे बघितलं आपण लेग स्टंपवरती हा चेंडू होता आणि इथे बघितलं आपण थ्रो केला जातो नॉन स्ट्राईक एंडला. व्हॉट अ विकेट किमिंग, व्हॉट अ थ्रो. इथे बघितलं गडी बाद होतं, खूप थ्रो पाहायला मिळतोय. व्हॉट अ डिलिव्हरी अँड व्हॉट अ थ्रो. नाही तू एक पाहिलं असेल अमोलने गॅदर केला आणि नंतर तो चेंडू असा टाकला. ही जी पद्धती आहे नवीन पद्धत, एका एंडने दुसऱ्या एंडला थ्रो देणं किंवा अशा पद्धतीने धावबाद करणं, मुळात याचा जो जन्म जो झाला तो गोडदेवने केला डोमेस्टिक क्रिकेटला. तो नंतर रणजीच्या लेवलला आणि इंटरनॅशनल लेवलला पाहिलं. याचा मला सार्थ अभिमान, मी साक्ष या गोष्टीला. फक्त मी नाही, सुरेश सरळ सुद्धा साक्ष. नक्कीच नक्कीच चांगली आठवण येते अमोल वेतस्कर सरांची. एकंदरीत 28 धावा फलकावरती पाहायला मिळते मित्रांनो. तर 28 वर्षानंतर बघितलं भारताने विश्वकप जिंकला होता. 28 वर्षानंतर बघितलं आपण तर नक्कीच बघितलं आपण तर न्यूझीलंडच्या विरुद्ध तो लोएस्ट स्कोर आपल्याला यंदाच्या वर्षामध्ये पाहायला भेटला होता मित्रांनो. ते आठवण ताजी येते कारण 28चा आकडा इथे पाहायला मिळतोय. मात्र गोलंदाज पुन्हा सज्ज होतो. बघितलं आपण बालकृष्ण यांचा शेवटचा चेंडू ऑन साईडला मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये जागेवरती थांबतोय. क्षेत्ररक्षक चांगला गॅदर करतोय. दुसऱ्या स्पेलमध्ये धावा येत आहेत. 2 धावा पूर्ण केल्या गेल्या आहेत. तिसरी धाव येईल का बघायचा. रनआउटचा मौका है, हा ना का जवाब में यहाँ पर बिल्कुल नाम है. तिसरे रन के लिए धावा येत आहेत त्या ठिकाणी. 2 धावा येत आहेत आणि या 2 धावांनी 30 धावा फलकावरती लागतात. 31 धावांचं आव्हान आहे. 31 धावांचं आव्हान पूर्ण करेल का या ठिकाणी गोडदेव संघ, की या ठिकाणी ओळा संघ त्यांना रोखून धरेल, हे नक्कीच आपण ऐकणार आहोत. मात्र डीजेला ऐकूया, एक ब्रेक घेऊया आणि ब्रेकच्या नंतर पुन्हा एकदा दुसऱ्या इनिंगमध्ये येऊया. वेलकम डीजे.
एकंदरीत 7 धावा 2 गडी बाद, 22 1 षटक 5 धावा 2 गडी बाद. नितीन अळवे आमचे अत्यंत सहकारी समालोचक 1 षटक टाकले, एकंदरीत धावा दिले 4 आणि आपण बघितले त्यांना विकेट नाही मिळाला, मात्र चांगली गोलंदाजी त्यांनी केली. प्रणव पाटील 1 षटक टाकले 5 धावा 1 गडी बाद आणि बालकृष्ण 1 षटक टाकले 9 धावा 1 गडी बाद. इकॉनॉमिकल सगळ्यात इकॉनॉमिकल कोणी राहिलं तर तो नितीन अळवे राहिला. त्यांना विकेट नाही मिळाली पण ही वॉज मोर इकॉनॉमिकल आय विल से. अतिशय क्लासिक इकॉनॉमिकल गोलंदाजी करत असताना कारण फिरकी काय असतं, रिस्ट स्पिन काय असतं, फिंगर स्पिन काय असतं, स्टँडर्ड ऑफ क्रिकेट काय असतं, दर्जा काय असतं हे मी 40 वर्षात गुडदेवला जाऊन पाहिलं. माझे अत्यंत आवडते समालोचक आवडते गोलंदाज संदीप म्हात्रे समोरून चालले. तो टर्न काय असतो, ती विकेट काय असते, एक धाव पाहिजे असताना 5 विकेट कसं काढावं याचं उत्तम उदाहरण आपण भरपूर राहिलं. आपण पुढचं टॉस पण घेणार आहोत आणि टॉससाठी आम्ही आमंत्रित करतो या ठिकाणी बाळकोम आणि वाघबी कॅप्टनला विनंती आहे त्यांनी संपर्क साधावा. एक सामना होता कैलास आमच्या आगरी कोळी समाजातील सगळ्या प्रेक्षकांसाठी माहिती. एकच धाव पाहिजे होती, एकच धाव जिंकायला. 5 विकेट होते समोरच्या टीमकडे पण ते 5चे 5 विकेट संदीपने काढले ही महत्वाची गोष्ट. बोलायचं तात्पर्य असं 22 धावा 23 धावा असताना सुद्धा समोरच्या संघाला 12 धावांमध्ये गारद करणं, 15 धावांमध्ये गारद करणं. क्वालिटी ऑफ क्रिकेट जे म्हणतो, आता व्यावसायिक क्रिकेट झालं, प्रोफेशनलिझम झालं, मात्र आत्ताच्या व्यावसायिक क्रिकेटमध्ये आत्ताचं जे क्रिकेट टेनिसचं चालू आहे ओपन क्रिकेट त्याच्यामध्ये किती खेळाडू किती गोलंदाज आहेत जे फिंगर स्पिन करतात हा संशोधनाचा विषय. नक्कीच नक्कीच चांगली माहिती आहे या ठिकाणी. मात्र आपण टॉस कडे जाऊया. टॉस का बॉस कोणता संघ होतोय ते आपल्याला बघायचंय. बालकोम संघाचे कर्णधार आणि वाघबेल संघाचे कर्णधार कुठे असतील त्यांना विनंती करतो प्लीज टॉस साठी यायचं. बालकोम संघाचे कर्णधार आणि वाघबेल संघाचे कर्णधार प्लीज कम फॉर टॉस या. तर नवघर भाईंदरचं ऐतिहासिक मैदान आपण मित्रांनो बघतोय ज्याला की बादशाह क्रीडांगण असं संबोधलं गेलं आणि मागचा काळ आपण बघितला नवघर भाईंदरने बघितला आपण भरपूर काही दिलेलं आहे क्रिकेटच्या माध्यमातून आणि तीच मैदान आपल्याला इथे पाहायला मिळतंय. मीरा भाईंदरचा एक बघितला आपण एक चांगला पार्ट आणि चांगलं क्रिकेटच्या माध्यमातून नवघर भाईंदरला आपण बघतो. धावा जिंकण्यासाठी दिलेले आहेत मित्रांनो. नक्कीच IPL ची ती धून आपल्याला ऐकायला मिळते. IPL सुद्धा पुढे येणार आहे. वर्ल्ड कप सुद्धा बघितला 30 मे पासून मित्रांनो पुढे येणार आहे आणि बघितलं आपण एकंदरीत वर्ल्ड कपचा जर विचार केला पहिला सामना दक्षिण आफ्रिका विरुद्ध बघितला आपण इंग्लंड याच्यामध्ये पहिला सामना पाहायला मिळणार आहे. मात्र ऑस्ट्रेलियाने बघितलं सगळ्यात जास्त वेळा विश्वकप जिंकलेले आहेत. जवळजवळ 5 वेळा विश्वकप बघितला आपण ऑस्ट्रेलियाने जिंकलेले. 2 वेळा भारताने खिशामध्ये विश्वकप टाकलेला आहे. 2 वेळा वेस्ट इंडिजने बघितला आपण खिशामध्ये विश्वकप टाकलेला. 1 वेळा बघितला श्रीलंकाने ते विश्वकप आपल्या खिशामध्ये टाकलेला. हे आठवण होते कारण विश्वकप आपल्या पुढे येणार आहे. या बाळासरांकडे जाऊया. या आपण नवघर गावाचे गावपंच मंडळाचे अध्यक्ष आणि अत्यंत चांगले क्रिकेटर अनंत बारडोल यांच्या शुभ हस्ते आपण दोन्ही संघनायकांचं या ठिकाणी बाळकोम आणि वाघबीळ या ठिकाणी आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. वाघबीळचे संघनायक आलेले आहेत या ठिकाणी. गणेश एक काळ गाजवलं वाघबीळ संघाने सुद्धा. अनंत पाटील विषयी काय सांगू. इज अ मॅग्निफिसंट क्रिकेटर. एक काळ गाजवले क्रिकेटचा आनंद लुटलाय अक्षरशः आणि त्यांचे दोन्ही मुले जे आहेत दीपक पाटील आणि नितीन पाटील हे सुद्धा अप्रतिम क्रिकेटर आहेत. गावपंच मंडळाचे कॅमेरामॅनला विनंती करतो थोडंसं स्टेजकडे कॅमेरा येऊ द्या. आमचे अनंत पाटील या ठिकाणी सन्मान करणार आहेत दोन्ही संघनायकांचं. बाळकोमचे कैलास भाऊ ठाण्याचा उल्लेख केला मी. ठाणा महाराष्ट्राचा वैभव आहे आणि ठाण्यामध्ये बाळकोम असेल, कापडबावडी असेल आमचं किंवा वाघबीड असेल, कासार वणवली असेल, ओळा असेल, बांदरपाडा असेल आणि आता गणेश मनेरा वाघबीडचे कॅप्टन भरपूर वर्ष प्रोफेशनल क्रिकेटच्या माध्यमातून गणेश मनेराला पाहिलं. मेघा आमचा सक्सेसफुल कॅप्टन. चंद्रकांत शिंदेनंतर कोणचा सन्मानाने नाव घेतलं जातं मेघाचं घेतलं जातं. मेघा गुंडळे जे आमचे वाघबीडचे आहेत ज्यांनी भरपूर वर्ष टेनिस विश्वावर राज्य केलं. 31 टू विन. पहिला चेंडू रवी भगत आलेत. बॅकफुटला त्यांना ऑफ साईडला प्लेस करण्याचा प्रयत्न. बोलूया पुन्हा एकदा कैलास पाटीलकडे. धन्यवाद बाळा सर.
तर आघाडीची जोडी मैदानावरती पाहायला मिळते. बघितलं आपण रवी भगत आणि अमोल वेतस्कर यांच्या रूपाने. रवी भगतला बघितलं स्ट्राईकला उभा आहे, अमोल वेतस्कर नॉन स्ट्राईक एंडला उभा आहे. इथे बघितलं ऑस्टमच्या थोडासा बाहेर होता चेंडू, पंच आमच्याकडे वळतात. अवंतर दाद बरोबर आणि अवंतर दादाने बघितलं आपण संघाचं खातं उघडलं होते. तर म्हटलं तर खुशीची सुरुवात बघितलं आपण एका हसण्याने होते. त्याच पद्धतीने बघितलं आपण तर एका धावेने बघितलं आपण सुरुवात होते गोडदेव या संघाची. तर चांगली सुरुवात. ऑफ साईडला स्क्वेअर कटचा प्रयत्न केला जातो. कुठेतरी बघितलं रवी भगत थोडंसं प्रॅक्टिस पासून लांब आहे, मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी आगरी कोळी समाजाच्या मंडळाच्या क्रिकेटमध्ये पुन्हा एकदा तो येतोय या नवघरच्या मध्ये. ही चांगली बातमी आहे मी म्हणेन खास करून गोडदेव या संघासाठी. राऊंड विकेटचा मारा ओ कट केला जातोय. चेंडू बघितला आपण बॅकअप पॉईंटच्या क्षेत्रामध्ये निघून जातोय. सिंगल कंप्लीट केली जाते. विथ दॅट सिंगल रवी भगत इज ऑन द मार्क हिअर. विथ दॅट सिंगल द स्कोर मूव्स ऑन टू 2 हिअर. 2 धावा फलकावरती पाहायला मिळतात. अजूनही धावांची जी गरज आहे 29 धावांची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. सर या सगळ्या संघनायकांना आपण एक छोटीशी भेट या ठिकाणी नवघर मास्टर्स कडून देतो. एक सुंदरशी बॅग आहे जी माननीय श्री सचिन डोगरे साहेब यांच्या मार्फत देण्यात आलेली, जी बॅग आम्ही प्रत्येक संघनायकाला या ठिकाणी सुपूर्द करतोय. नक्कीच 29 धावेची गरज आहे. नक्कीच एमबीची आठवण करायला मित्रांनो. महेंद्र भगत ऑफ साईडला चेंडू बघितला आपण डिक्लेअर झोन मध्ये निघून जातोय. 2 या धावसंख्येवरती. या 2 धावांनी धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते 4 या धावसंख्येवरती. IPL मध्ये सगळ्यात जास्त चौकार बघितलं गौतम गंभीर यांच्या नावावरती मित्रांनो. इथे बघितलं आपण 4 धावा फलकावरती पाहायला मिळतात. मात्र एमबी कोण विसरणार आहे महेंद्र भगत यांना, कारण बघितलं आपण ड्रोनचा जो कॅमेरा वापरला होता सायवनच्या मैदानावरती, दॅट वॉज अ फॅन्टॅस्टिक. इंटरनॅशनल क्रिकेटची आठवण झाली होती त्या मैदानावरती, नो डाऊट अबाउट इट. इथे बघितलं एच घेतली होती, इथपर्यंत आवाज आला होता. Single is completed by अमोल वेतस्कर and अमोल वेतस्कर moves on to 3 वर. अमोल बघितलं आपण 3 वरती सरकतोय, रवी भगत 1 वरती खेळतोय आणि गोडदेव संघ पुढे सरकतोय. जवळजवळ बघितलं आपण 5 या धावसंख्येवरती 31 धावांचा पाठलाग करत असताना 5 षटकांमध्ये. सर नाही, अमोल क्लासिक वर्कआउट ज्याला म्हणतात, फटके मिळत नसतात, बनवावे लागतात, मॅन्युफॅक्चर करावे लागतात. त्याचा अर्थ म्हणजे अमोल वेतुस्कर त्यांनी चित्र नेहमी स्पष्ट केलं. रवी ऑन साईडला पुल करत असताना चेंडू मिड विकेटला ट्रॅव्हल होते. दोघांचा रनिंग बिटवीन विकेट बघताय, थांबवतायत. अमोल सरकले परत. आता अमोल डेंजर एंडकडे निघतात, मात्र थ्रो येते तो स्ट्राईक एंडला 2 धावा सहजपणे पूर्ण करत असताना. एक गोष्ट मी आगरी कोळी समाजातील सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष सुद्धा देते, अमोल फक्त क्रिकेटर नाही आहे, एक अत्यंत क्लासिक कोकोपटू सुद्धा आहे. त्यांचा गुरुवारी सीमा पटेल यांचं आवर्जून या ठिकाणी नाव घेणं आवश्यक आहे. नक्कीच जर चांगले पंच सुद्धा आहेत त्यांची आठवण ताजी होती. या ठिकाणी बघितलं आपण पहिलं षटक संपलं गेलं आहे आणि पहिल्या षटकामध्ये 7 धावा फलकावरती पाहायला मिळतात आपल्याला. अजूनही 24 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि 24 चेंडूंचा जर विचार केला धावांची जी गरज आहे, अजूनही 24 धावांची गरज आहे सामन्याला जिंकण्यासाठी. तर सेम मी म्हणे डिलिव्हरी आणि त्याच्यानंतर बघितलं धावांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर सेम आपल्याला पगडा बिलकुल बरोबर आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी आपल्याला या मैदानावरती. बघायचं काय घडलं होतं. मात्र चर्चा जर केली तर दोन्ही समान संघांचा रन रेट आहे तो सेम पाहायला मिळतो. ज्यावेळेस ओवळा संघ प्रथम फलंदाजी करत होता पहिल्या षटकामध्ये 7 धावा आल्या होत्या. इथे बघितलं गोडदेव संघ प्रथम फलंदाजी करतोय, त्यांच्यासाठी 7 धावा आल्या होत्या. अजूनही 24 चेंडू 24 धावांची गरज आहे. सर मॅच इज कमिंग ऑन टू द इंटरेस्टिंग गिअर. हो, प्रत्येक षटकामध्ये 6 धावा आस्किंग मनरेट आहे. कधी त्यांच्या फिरकी गोलंदाजी चांगली गोलंदाजी घेऊन समोरच्या संघांना कमी धावांमध्ये रोखलं खरं. पण रमाकांतने चांगला स्टार्ट केला, त्यांनी सुद्धा चांगला टर्न दिलाय. ऑन साईडला इथे गडी बाद होण्याची शक्यता. नक्कीच पहिलाच धक्का बसतोय गोडदेव या संघाला. वेलकम विजय. चला येऊ का त्या आता इथलं थेट शेतात चालली. थँक्यू विजय. नक्कीच सैराटची आठवण ताजी होते. मात्र जे पाहुणे जेवायचे असतील किंवा जे संघ जेवायचे असेल त्यांना विनंती करतोय प्लीज जेवणाची सोय आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या डाव्या बाजूला ज्या ठिकाणी भोजन कक्ष असं लिहिलं गेलं आहे त्या ठिकाणी बघितलं जेवणाची सोय सुरू आहे. तर प्लीज जेवणाचा स्वाद तुम्ही घ्यायचा आहे. सगळे ट्रॉफीज तुम्ही ते बघताय, ब्युटिफुल ट्रॉफीज. राजू पाटील स्वतः एक चांगला क्रिकेटर असल्यामुळे चांगल्या ट्रॉफीची निवड केली आहे. सन्मान चिन्ह आहे, मॅन ऑफ द मॅच आहे, पहिली प्रथम द्वितीय तृतीय हे सगळे चषक तुम्ही बघताय. हे सगळ्या ट्रॉफीज स्वर्गीय श्रीमती विनोबाई जनार्दन पाटील यांच्या स्मरणार्थ आहेत. राजू पाटील यांच्या मातोश्री आहेत आणि मला सांगताना अभिमान वाटतंय राजू पाटील यांचे जे वडील आहेत जनार्दन पाटील हे सुद्धा स्वातंत्र्य सेनानी होते, याचा आवर्जून उल्लेख करायला पाहिजे अभिमानाने. नक्कीच बघितलं आपण
जर ठाण्या पट्ट्यातील संघ बघितला आपण 4 संघ आहेत, जवळजवळ कोळशेत, बाळकुंग, वाघबेल, ओवळा परिसर. बांदर विभाग जोडला तर नक्कीच नवघर बांदरच्या आठवण्यात यात काही शंका नाही. त्यामध्ये बघितलं आपण 9 संघ एकंदरीत. नवघरचा संघ आहे, गोडदेवचा संघ आहे, घोडबंदरचा संघ आहे, मिराचा संघ आहे, बांदर, मुर्दा, राई, मोरवा, पेंकरपडा हे 9 संघ आपल्याला पाहायला मिळत आहे. वसई विभागाचा विचार केला तर 4 संघ वसई विभागाने दिलेत. मात्र इथे बघितलं आपण पुढचा चेंडू, इथे ऑफ स्टंप वरती चेंडू होता. वॉट अ डिलिव्हरी. टप्पा पडल्यानंतर थोडासा तेज गतीने चेंडू हा निघून जातो. गुड डिलिव्हरी पाहायला मिळते. ओवळा संघ कोण विसरणार आहे. बघितलं आपण तर ओवळ्याच्या त्या मैदानावरती सेमी फायनल पर्यंत हा संघ आला होता. नंतर बघितलं शेवटच्या क्षणी त्या संघाला बघितलं आपण थोडंसं बॅकफुटला जावं लागलं होतं मी म्हणेन. इथे बघितलं पुढचा चेंडू ऑफ साईडला ड्राईव्ह केला जातो. चेंडू थोडासा लांब होता बॅटपासून तरी देखील चेंडूला ड्राईव्ह करतोय फलंदाज बाळकृष्ण. आणि बाळकृष्ण बघितलं एकेरी धावून आपलं खातं उघडतोय. संघाला नेतृत्व एकंदरीत 8 या धावसंख्येवरती. तर नक्कीच 8चा आकडा आल्यानंतर खूप काय आठवण येते, कारण 8 तारखेला बघितलं तर नोटाबंदी झाली होती मित्रांनो. परत बघितलं आपण 500 आणि 1000च्या नोटा चेंज केल्या गेल्या होत्या मित्रांनो. नक्कीच इथे बघितलं फायनलच्या क्षेत्रामध्ये चेंडू निघून जातोय. काय चौकार असेल का यासाठी 4 यार चौकार येतोय. डीजे कडे जाऊया आणि पुन्हा एकदा चालू सामन्याकडे येऊया. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. धावसंख्या बघितलं आपण 12 धावा फलकावरती पाहायला मिळतात. तर आपल्यामध्ये उपस्थित होत आहेत उपखजिनदार मान्य श्री जगदीश गरत, द मॅन फ्रॉम कोलचेत ठाणा. तर नक्कीच जगदीश गरत साहेबांना विनंती करतोय प्लीज तुम्ही व्यासपीठावरती विराजमान व्हायचं. एक चांगलं व्यक्तिमत्व, चांगलं कर्तृत्व, चांगलं नेतृत्व आणि तेच जगदीश गरत साहेब आपल्यामध्ये उपस्थित होत आहेत. ऑफ साईडला एक धाव आलेली या ठिकाणी. प्रयत्न दुसऱ्या धावाचा केला जातोय. 2 धावेचा इशारा पंच अशोक राऊत यांच्या माध्यमातून येतोय आणि या 2 धावांची जी गती आहे ती पुढे सरकली होते 14 या धावसंख्येवरती. अशोक राऊत या नक्कीच पंचांना कोण विसरणार आहे. मागच्या वर्षी बघितलं आपण थोडीशी इजा झाली आणि त्या कारण क्रिकेटपासून थोडंसं लांब त्यांना राहावं लागलं. नाही तर नक्कीच नवघर बांधर म्हटलं की नक्कीच त्यांची चर्चा जास्तीत जास्त असायची आणि तेच पंच आपल्याला पाहायला मिळतात. बघितलं समोरचे पंच बघितलं आपण तर अशोक राऊत आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर स्क्वेअर लेगचे बघितलं संदेश पाटील. टेनिस क्रिकेट ओपन क्रिकेटला ज्यांनी गाजवलंय तोच संदेश पाटील बघितलं आपण स्क्वेअर लेगचे पंच म्हणून आपण बघतो मित्रांनो या ठिकाणी या मैदानावरती. ऑफ साईडला हा झेल असू शकतो. इम्पॉर्टंट झेल होता. सिंगल कंप्लीट केली जाते. प्रयत्न दुसऱ्या धावाचा केला जातोय. 2 धावा येत आहेत. 2 धावा. प्रत्येक धाव फार महत्वाची आहे. प्रत्येक चेंडू फार महत्वाचा आहे. धावसंख्या पुढे सरकली जाते बघितलं आपण 16 या धावसंख्येवरती. 2 षटकांचा खेळ संपला गेला आहे आणि 2 षटकांचा धावा आहेत त्या 16 धावा फलकावरती पाहायला मिळतात. 18 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. अजून खूप काही बाकी आहे या सामन्यामध्ये. मात्र संगीतला ऐकूया आणि उर्वरित 3 षटकांसाठी मैदानाकडे येऊया. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. 18 चेंडू आणि 15 धावेची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी गोडदेवच्या संघाला. जे प्रेक्षक उशीर आले असतील त्यांच्या माहितीसाठी ओवळा संघाने बघितलं आपण 30 धावा पूर्ण केल्या होत्या. प्रथम फलंदाजी करत असताना 31 धावांचं आव्हान गोडदेव संघासमोर ठेवलेलं आहे. दुसरी इनिंग सुरू आहे आणि आता मात्र बघितलं 18 चेंडूमध्ये बघितलं आपण 15 धावेची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. तर पहिला सामना जिंकला बघितला आपण गोडबंदर या संघाने. दुसरा सामना आपण बघितला तर या ठिकाणी जिंकलाय. दुसरा सामना बघितला आपण मोरवा संघाने जिंकला. हा तिसरा सामना या ठिकाणी पाहतो. या ठिकाणी आपण बघितला या दोन्ही संघांच्या माध्यमातून ग्रेट क्रिकेट ऑन दिस ग्राउंड, फॅन्टास्टिक क्रिकेट ऑन दिस ग्राउंड, ब्युटिफुल क्रिकेट ऑन दिस ग्राउंड, हँडसम क्रिकेट ऑन दिस ग्राउंड अँड व्हॉट अ टेरिफिक क्रिकेट दिस इज ऑन दिस ग्राउंड ऑफ द मास्टर कप. मास्टर कपचं एक अप्रतिम आयोजन आपल्याला पाहायला मिळते. खास करून बघितलं आपण या नवघर बांदरच्या मैदानावरती. नवघर बांदर म्हटलं, गोडदेव म्हटलं, क्रिकेटची पंढरी असं म्हटलं जातं मित्रांनो मीरा बांदरमध्ये. इथे बघितलं आपण लेग स्टंप वरती चेंडू होता. पंच आमच्याकडे बोलतात संदेश पाटील, वन ऑफ द ग्रेट क्रिकेटर उदय पाटील आपल्याला पाहायला मिळतात. धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते बघितलं आपण 17 वर्ष. तर उदय पाटील आणि संदेश पाटील हे दोन्ही बंधू आहेत ज्यांनी क्रिकेटला चांगलं प्राधान्य दिलं आपण बघितलं तर. ऑन साइडला स्पेअरलेगच्या क्षेत्रामध्ये चेंडू निघून जाते. काय चौकार येईल का यासाठीचा फॉरवर चौकार येतो. 4 धावा येत आहेत. वेलकम डीजे. थँक्यू डीजे. आता मात्र गणपती बाप्पाची आठवण येईल, 21 मोदकांची आठवण येईल. कारण बघितलं 21 धावांवरती बघितलं धावफळक पुढे सरकले जाते. अजूनही 10 धावांची गरज आहे.
वॉट अ बॅटिंग बघा, जेव्हा पाहिजे तेव्हा चौकार ठोकलाय, जेव्हा पाहिजे तेव्हा प्लेसमेंट पाहायला मिळते. यालाच चांगल्या तंत्रशुद्ध फलंदाज असं म्हटलं गेलेलं आहे. मी म्हणेन आकृतीपेक्षा तुमची युक्ती फार महत्वाची आहे, कला तुमची फार महत्वाची आहे. ती या ठिकाणी बालकृष्ण दाखवून देतात. नाही, क्लास हा नेहमीच परमनंट असतो, फॉर्म टेम्पररी असतो. ज्या पद्धतीने फ्लो मी बघतोय बालकृष्णाचा, ज्या पद्धतीने क्लीन बॉल झाले, रवी अक्रॉस द खेळायला गेले, वर्कआउट करायला गेले, ज्या पद्धतीने बॅटचा फेस त्यांचा येतोय अप्रतिम. कारण 2 शॉट आपण ऑन साईडला पाहिले, एक अमोलनी प्रयत्न केला तो कॅचिंग पोझिशनवर बरोबर कॅचच्या माध्यमातून गेला होता. तर तो जो टेक्निक ज्याला आपण म्हणतो वर्कआउटचा, तो अतिशय चांगल्या पद्धतीने बालकृष्ण दाखवत असता. मात्र कमबॅक करतो, ओळा संघ क्लीन बॉल करतात रवी भगतला, कारण मॅचमध्ये येणं आवश्यक होतं. एकच त्यांनी विकेट काढली होती, आता दुसरी विकेट या ठिकाणी पडते. 22 धावा लागलेले आहेत. अजूनही आपण बघतोय मैदानात 9 धावांची गरज आहे. चेंडू बाकी 15, विकेट 8 आहेत गोडदेव संघाकडे. नक्कीच नितीन आळवे बघितलं आपण इन होत असताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी बघितलं तर 4थ्या क्रमांकाचे फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. वन ऑफ द गुड कॉमेंटेटर महाराष्ट्रामध्ये बघितलं आपण, फार मोठ्या प्रेमाने नाव घेतलं जातं. बघितलं नितीन आळवे यांचं, आणि तेच नितीन आळवे आपल्याला पाहायला मिळत आहेत मैदानावरती. अजूनही चेंडू शिल्लक आहेत. बघितलं आपण 15 चेंडू शिल्लक आहेत, आणि 15 चेंडूचा जर विचार केला तर 9 धावांची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. क्या होगा क्या नहीं होगा आने वाला यहाँ पर समय बताएगा. कहते हैं हीरो को परखना है तो अंधेरे का इंतजार करो, क्योंकि धूप से तो कांच के टुकड़े भी चमकने लगते हैं. तर अजून थोडीशी वाट बघावी लागेल या ठिकाणी आपल्याला या सामन्यामध्ये. शेवटचा चेंडू जिथपर्यंत पडत नाहीये तिथपर्यंत आपण या सामन्याच्या बद्दल काहीच म्हणू शकत नाही. बाळा सर. नाही, प्रश्न दोन्ही टीम चांगले आहेत, कारण ठाण्याला मी कधी अंडर एस्टिमेट करणार नाही. ठाण्याचं क्रिकेट खूप चांगलं क्रिकेट म्हणून ओळखलं होतं. जेल येते आणि डाव्या बाजूला सरकले होते, मात्र नंतर लक्षात आलं की आपल्या उजव्या बाजूला जेल येते. अतिशय चांगल्या पद्धतीने जेल घेत असताना नितीन आळवे वर्कआउट करण्याला शॉट पण विकेटला जेल देऊन परत आहेत. तर तिसऱ्या वेळी लगेचच बाद होते. पहिला विकेट झाल्यानंतर काय पार्टनरशिप आपल्याला बघायला मिळाली होती रवी भगत आणि बालकृष्णामध्ये. त्याच्यानंतर रवी त्रिफायचीच झाली, आणि आता या ठिकाणी जेल देऊन नितीन आळवे परत आहेत. आणि नितीन आळवेची जागा घ्यायला आमचे क्रिकेट कोचिंग कॅम्पचे अत्यंत चांगले कोच, स्पेसिफिकली यंग स्टुडंट्सला ज्यांनी घडवलं, अजय घरत मैदानावर उतरत आहेत. नक्कीच अजय गरज यांच्या नावामध्ये जय, परंतु बघायचं जय परत घेऊन जातात का आपल्या संघाला. मात्र गडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर गोडदेव संघाचे गडी बाद झाले तर अमोल वतस्कर ज्याने की 3 धावांचं योगदान दिलं, तर रवी भगतला बघितलं 11 धावांचं योगदान दिलं. तर त्याच्यानंतर नितीन आळवे जास्त काय करता आलेलं नाही. बालकृष्ण आपल्या पायामध्ये ज्याने की 1 चौकार ठोकलाय, आणि अजय घरत हा नौका फलंदाज आपल्याला विकेटवरती पाहायला मिळतोय. ग्रेट कॉन्टेस्ट ऑन दिस ग्राउंडवर. अजूनही चेंडू शिल्लक आहेत. बघितलं आपण 14 चेंडू शिल्लक आहेत, आणि 14 चेंडूचा विचार केला 9 धावांची गरज या सामन्याला जिंकण्यासाठी. इथे बघितलं आपण चेंडू पाठीमागे निघून जातो, वाईटचा इशारा. पंच आपले दोन्ही पंख उघडतात या ठिकाणी. धावांची गती पुढे सरकली जाते. 23 या धावसंख्येवरती 8 धावांची अजूनही गरज आहे या सामन्याला जिंकण्यासाठी. लेट कटचा फटका पाहायला मिळतोय, सिंगल कंप्लीट केली जाते. लेट कट कधी तुम्ही खेळू शकता मित्रांनो, ज्यावेळेस एखादा चेंडू ऑफ आणि मिड स्टंपवरती असेल. नक्कीच बघितलं आपण तो चेंडू गुडलँड किंवा बघितलं थोडं पुढे असेल, त्या चेंडूला बघितलं बॅटची फेस थोडीशी ओपन केली जाते, आणि तो चेंडू बघितला आपण थर्ड मॅच शॉर्ट थर्ड मॅचची रिजनमध्ये निघून जातो. आणि नक्कीच त्याला लेट कट असं मित्रांनो म्हटलं जातं क्रिकेटच्या दुनियेमध्ये. आणि तो लेट कटचा फटका कुठेतरी पाहायला मिळतोय. धावांची गती 24 पाहायला मिळते, 24. यानंतरचा सामना सुद्धा कडक मित्रांनो पाहायला मिळणार आहे. एका बाजूने बघितलं आपण तर बालकुंचा संघ, दुसऱ्या बाजूला बघितला आपण वाघबिलचा संघ. दोन्ही पण ठाण्या पट्ट्यातील संघ आपल्याला नक्कीच या मैदानावरती पाहायला भेटतील, यात काही शंका नाहीये. आणि तो आजच्या दिवसातील 4था सामना असणार आहे, लक्षात ठेवा. यावर 3 षटकांचा खेळ संपला गेलाय, आणि 3 षटकानंतर धावा आहेत त्या 25 धावा फलकावरती पाहायला मिळत आहेत. 12 चेंडू शिल्लक आहेत बाळा सर. 12 चेंडूमध्ये धावांची जी गरज आहे 6 धावा. काय 6 धावा होतील की रोखण्यामध्ये समोरचा संघ यशस्वी ठरेल, काय वाटतंय? नाही, खूप चांगलं षटक टाकावं लागेल. अप्रतिम षटक तुम्ही इकॉनॉमिकल मिडन बरोबर टाकलं तर चित्र या ठिकाणी बदलू शकतो. तेवढं सोपं नाही आहे, कारण आपण बघतोय की स्कोरचा ट्रेंड आमची TCP लाईव्ह या ठिकाणी दाखवत असताना बघा थेट प्रेक्षेपण आहे. यूट्यूबला तुम्ही TCP लाईव्ह टाईप करा, आणि त्याच्यानंतर 40+ आगरी कोळी स्पर्धा टाईप करा. तुम्ही थेट प्रेक्षेपण बघू शकता. ज्या ज्या प्रेक्षकांनी मॉनिटर ऑन केलं असेल तुमचं स्वागत आहे. या बादशाह मैदानात नवघर येथे तुम्ही नवघर मास्टर्स आयोजित आगरी कोळी चषक बघताय. तर रवी भगत चांगली बॅटिंग 11 धावा केल्या, अमोलने 3 धावा केल्या. आपण बघतोय बालकृष्ण एका बाजूने किल्ला लढवत ठेवतो, अजय त्याला साथ देतो. अजूनही परिस्थिती आपण बघतोय 3 षटकानंतर 25 धावा 3 गडी बाद असं चित्र दिसतंय. 12 चेंडूंचा खेळ बाकी, 6 धावा अवित, त्यांच्याकडे 7 विकेट्स आहेत. आणि गोडदेव संघ एकंदरीत त्यांचा रेकॉर्ड आतापर्यंतचा रेकॉर्ड आपण 40+ असो किंवा करंट असो, चांगला परफॉर्मन्स चांगलं क्रिकेट खेळणं. तो पंढरीचा उल्लेख केलाच. खऱ्या अर्थाने मीरा बंदरची जी क्रिकेटची पंढरी आहे ती गोडदेव आणि नवघरच आहे, या बाबतीत कुठेही शंका नाही. नक्कीच
क्रिकेटची पंढरी म्हटलं की नक्कीच या दोन्ही गावांचा उल्लेख करायला हवा मी म्हणेन. आता सामन्याकडे वळूया. एकंदर बघितलं आपण चौथ्या षटकाला आता मात्र सुरुवात होते. इथे बघितलं आपण बॅक टू द बॉलर चेंडू निघून जातोय आणि वॉर्ड ऑफ फिल्डिंग एक सुरेख असं क्षेत्रक्षेत्र पाहायला मिळतंय. अजूनही सामना बघितला 11 चेंडू आणि धावांची जी गरज आहे या ठिकाणी 6 धावेची गरज आहे. बघा ते हे षटक कसं पडतंय, ह्या षटकावरती सगळं काही निर्भय आहे. हे षटक जर व्यवस्थित जाते तर आपल्याला नक्की शेवटचं षटक पाहायला भेटेल, नक्की शंका नाही. इथे बघितलं आपण सुरेख 2 चेंडू डॉटच्या रूपाने, 2 चेंडू डॉटच्या रूपाने काय कमबॅक करेल का ओळा संघ, आता मोठा प्रश्न निर्माण होतो या ठिकाणी. कारण बघितलं आपण दोन्ही चेंडू बघितलं आपण बिंदीच्या रूपाने निघून जातात या ठिकाणी. अजूनही बघितलं चेंडू शिल्लक आहेत 10 आणि धावा हव्या आहेत 6. मात्र ग्राउंडवरती कोण आहे, ग्राउंडवरती बघितलं आपण अजय गरत पाहायला मिळतात. त्यांना कान मंत्र देतात बघितलं बालकृष्ण पाटील या ठिकाणी. बघायचं काढलं होतं ऑन साईडला जवळ क्षेत्रक्षण बघितलं शॉट मिडवर पाहायला मिळतं, सेलमेड सुद्धा पाहायला मिळतं, गोलंदाज सज्ज होतं. इथे बघितलं आपण ऑफ साईडला ज्या ठिकाणी डिक्लेअर झोन आहे त्या ठिकाणी चेंडू निघून जातोय 2 धावांसाठी. 2 धावा येत आहेत आणि या 2 धावाने बघितलं अजय घरत सरकतोय 4 या धावसंख्येवरती. धावसंख्या हळूहळू पुढे सरकली जाते 27 या धावसंख्येवरती. जीत की सुगंध इस समय आती हुई, बिल्कुल खाना का टाइम है और जीत की सुगंध इस समय आती हुई गोडदेव के पास में. लेकिन क्या वो मुकाबला गोडदेव की टीम जीत पाएगी, ये देखने वाली बात होगी. बाय सर. नाही 4च धावा पाहिजे, 9 चेंडूंचा काही बाकी आहेत. अजय मैदानावर बालकृष्ण एका बाजूने चांगली बॅटिंग करतायत आणि जसं उल्लेख केला की तो सर काळ आपण थोडा मागे अजून नागरिक कोळी समाजाच्या माध्यमातून त्या सगळ्या गोडदेव संघ नवघर संघाला पाहिलं तर फार मोठ्या संख्येने प्रेक्षक ओपनमध्ये उपस्थित राहायचे. म्हणजे ओपनमधले मग मॅचलेस टीम असो, राहुल असो, बंडल 11 असो, हे सगळे जे सगळे किंवा प्लेबॉय असो, अशा संघांना संघर्ष म्हणजे फाईट देण्याची जी ताकद होती ती गोडदेव नवघरकडे होती, याचा उल्लेख करणं आवश्यक आहे. नक्कीच नक्कीच. कहते हैं रहा संघर्ष की जो चलता है वही संसार को बदलता है. जिसने भी रातों से जंग जीती सूर्य बनकर वही निकलता है. आणि खरोखर ते आठवण ताजी होते बघितलं आपण हे शब्दांच्या माध्यमातून. अजूनही बघितलं चेंडू शिल्लक आहे, तिथे बघितलं उजव्या हाताने लाभ केला होता चेंडू. लंगाच्या मध्ये काय झेल असेल का, हा महत्वपूर्ण झेल आहे, मात्र झेल सुटला जातोय. बघितलं आपण जजमेंट थोडंसं चुकलं होतं, हात थोड्याशा वेगळ्या दिशामध्ये निघून जात आहेत आणि त्या कारणास्तव बघितलं आपण त्या झेलचं रूपांतर धावांमध्ये केलं जातं. हा झेल जर वाचला असता तर गडी सुद्धा बाद झाला असता, धावा सुद्धा प्राप्त झाला असता, धावा सुद्धा वाचला. मात्र धावांची जी गती आहे ती 28 पाहायला मिळते. इथे रनआउटच्या रूपाने बघितलं बालकृष्ण बाद होत असताना कुठेतरी पाहायला मिळते. चला संगीतला ऐकूया आणि पुन्हा एकदा या तिसऱ्या सामन्याकडे येऊया. वेलकम डीजे. नक्कीच वेलकम डीजे म्हणण्यापेक्षा आता मला वेलकम बाला सर असं म्हणावं लागेल. कारण बघितलं आपण डीजे थोडासा आपल्यापासून लांब आहे. 8 चेंडू शिल्लक आहेत आणि 8 चेंडूमध्ये भरपूर काही या ठिकाणी घडणार की कमी होईल ते नक्कीच बाला सरांकडून ऐकणार होतं. आज मला संदीप इथे आहे पण संदीप मैदानावर नाही दिसला. संदीप दिसला असता आणि या इक्वेशन मध्ये संदीप जर बोलवलं असतं ते चित्र वेगळं असतं. मात्र असं म्हणून मी ओळा संघाला अंडर एस्टिमेट करणार. ओळा संघ सुद्धा खूप चांगला संघ आहे, चांगला परफॉर्मन्स येणाऱ्या 8 चेंडूमध्ये ते दाखवत आहेत का आणि या 3 धावा रोखत आहेत का बघायला लागेल. दोन्ही संघांना शुभेच्छा. ऑन साईडला फाईन खेळण्याचा प्रयत्न फुलटॉस चेंडू होता, लॉलीपॉप चेंडू ज्याला क्रिकेटच्या दोन्हीमध्ये म्हटलं गेलं, परंतु धोका पत्करत नाहीये. कारण या चेंडूची कधी झेल सुद्धा उडू शकतो, त्या कारणासोबत धोका पत्करत नाहीये हा फलंदाज. धावांची जी गती आहे ती पुढे सरकली जाते. बघितलं आपण 29 या धावसंख्येवरती. अजूनही बघितलं आपण 2 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 7 आणि 2 धावांची गरज आहे सामन्याला जिंकण्यासाठी. लेटकटचा फटका या चेंडूवरती, काय या ठिकाणी विजयाची ती धाव पूर्ण होईल का. यस, गोडदेवचा संघ इथे बघितलं आपण तर विजय होत असताना कुठेतरी पाहायला मिळतोय. आणि बघितलं आपण थोडासा बॅकफुटला निघून जातोय इथे बघितला ओळा संघ. मात्र ओळा संघ नक्कीच तुम्ही आलात, चांगला खेळ केलात, आम्ही तुमचा आभार व्यक्त करतोय. थँक्यू फॉर कमिंग हिअर. नक्कीच मॅन ऑफ द मॅच साठी ट्रॉफी आहे. आपण बघितलं स्वर्गीय श्रीमती वेणुबाई जनार्दन पाटील यांच्या स्मरणार्थ आपण ही ट्रॉफी बघतोय आणि 40+ क्रिकेटमध्ये ही आपण ट्रॉफी बघतोय. आदरणीय सन्माननीय उपखजिनदार